नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Mpsciq मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पर्यावरणाचे जवळजवळ 50+ क्वेश्चन घेऊन आलो आहोत. हे 50+ जे क्वेश्चन असणार आहे तुम्हाला बघा येणाऱ्या परीक्षेमध्ये नक्कीच यातले क्वेश्चन दिसणार आहे. आणि आपण याची एक सिरीज बनवणार आहोत. जवळजवळ 5 असे आपण 50+ क्वेश्चन घेऊन येऊ, जेणेकरून तुम्हाला एन्व्हायरमेंटचं जवळजवळ पूर्ण टॉपिक इथे कव्हर होणार आहे. क्लास 2 क्लास 3 जे एक्झाम आहेत त्यासाठी तर परिपूर्ण आहे, पण क्लास 1 साठी जे बघा जास्त प्रमाणात जे सेंटेन्स विचारलं जातं ते यातूनच पडलेलं तुम्हाला दिसणार आहे. चला तर उशीर न करता आपण आपल्या लेक्चरला सुरू करूया. बघा पहिला क्वेश्चन, पारिस्थितिकी म्हणजे इकॉलॉजी शब्द सर्वप्रथम कोणी वापरला? हा वापरला शब्द अर्नेस्ट हेकेलने वापरला. दुसरा क्वेश्चन पहा, भारतीय पारिस्थितिकीचे जनक कोणाला म्हणतात? प्रोफेसर आर मिश्राला म्हणतात. बघा पारिस्थितिकी या हा शब्द कोणी वापरला? प्रथम अर्नेस्ट हेकेलने. आणि भारतीय परिस्थितिकीचे जनक कोणाला म्हणतात? फादर ऑफ द इकॉलॉजी, इंडियन इकॉलॉजी, तर याला प्रोफेसर आर मिश्रा याला म्हणतात, कारण यांनी भारतात त्याच्याबद्दल सर्व अशी पुस्तकसुद्धा लिहिली आहेत. नंतर तिसरा क्वेश्चन पहा, जैवविविधता बायोडायव्हर्सिटीचा शब्दाचा उपयोग प्रथम कोणी जगामध्ये केला? हा केला E.O. विल्सन यांनी केलेला आहे. चौथा क्वेश्चन पहा, भारतात जैवविविधतेचे द्वार कोणाला म्हटले जाते किंवा कशाला म्हटले जाते? तर जे भारतातील जे पूर्वोत्तर राज्य आहे बघा यांना काय म्हटलं जातं? भारतातील पूर्वोत्तर किंवा जैवविविधतेचे द्वार म्हटलं जातं. पुन्हा एकदा ऐका क्वेश्चन चौथा, भारतात जैवविविधतेचे द्वार कोणाला म्हटले जाते? ते पूर्वोत्तर राज्यांना म्हटले जाते. 7 सिस्टर म्हणतो आपण त्यांना म्हटले जाते. पाचवा क्वेश्चन पहा, भारत सरकारने 1 एप्रिल 1973ला कोणत्या प्राण्यांच्या संरक्षणासाठी कार्यक्रम सुरू केला होता? हा प्रोजेक्ट टायगर म्हणून सुरू केला होता बघा 1 एप्रिल 1973ला. क्वेश्चन विचारतात की प्रोजेक्ट टायगर हा उपक्रम जे प्रोग्राम आहे हा कधी भारत सरकारने सुरू केला होता? तर 1 एप्रिल 1973. साल जरी ध्यानात ठेवलं तर मला 26 आहे, पण तारखासुद्धा सध्या विचारतात परीक्षेमध्ये. त्यानंतर सहावा क्वेश्चन पहा, बॉटॅनिकल सर्वे ऑफ इंडिया BIS म्हणतो आपण, ची स्थापना वर्ष काय आहे किंवा कोणते होते? तर हे होते 1980. ध्यानात ठेवा BIS 2 आहेत. हे बॉटॅनिकल सर्वे ऑफ इंडिया सांगितलं आहे, BS आहे, BIS नाही आहे, BS आहे सॉरी, आणि BIS वेगळं आहे, तर मग आपण ते पुढं बघणार आहोत. नंतर सातवा क्वेश्चन पहा, रिमिडिएशन म्हणजे काय? बायोरिमिडिएशन म्हणजे काय? तर पर्यावरणीय प्रदूषण कमी करण्यासाठी जे सूक्ष्मजीवी या जीवांचा वापर केला जातो, जेणेकरून प्रदूषण कमी करण्यासाठी. बघा काही प्रदूषक जे असतात ना पाण्यामध्ये, तर ते काही सूक्ष्मजीवाणू खातात, त्याच्यामुळे काय होतं ते प्रदूषकांचा नायनाट तिथंच होतो, म्हणून याला बायोरिमिडिएशन म्हणतात. नंतर आठवा क्वेश्चन, सस्टेनेबल डेव्हलपमेंट शब्दावलीचा प्रयोग प्रथम कधी केला व कोणत्या घोषणेत केला होता? हा केला होता 1970मध्ये कोकोयाड घोषणामध्ये केला होता. ध्यानात ठेवा कोकोयाड घोषणामध्ये, जी 1970ला संमेलन झालं होतं सॉरी. नववा क्वेश्चन पहा, चिपको आंदोलन कुठे झाले होते? हे झाले होते उत्तरांचलमध्ये, जे उत्तराखंड आहे सध्या तिथे. कोणी केलं होतं? महत्त्वपूर्ण व्यक्ती होते सुंदरलाल बहुगुणा आणि चंडीप्रसाद भट 1973ला. तुम्हाला सर्वांना माहिती असेल चिपको आंदोलन, झाडाला मिठी मारणे एक चिपको आंदोलन त्यांनी सुरू केलं होतं. 10वा क्वेश्चन, भारतातील कोणती नदी जगातील 10 नष्ट होण्याच्या मार्गापैकी किंवा जी नद्या आहेत जगातील तर त्यापैकी एक नदी आहे, तर कोणती? गंगा आहे. तर गंगा ही नदी जगातील 10 नष्ट होण्याच्या मार्गापैकी प्रमुख एक नदी आहे. नष्ट होणे म्हणजे जास्त प्रमाणात प्रदूषित होणे याला असं म्हटलं, ध्यान ठेवा. नंतर 11वा क्वेश्चन पहा, 1997मध्ये जपानमधील क्योटो शहरात झालेल्या प्रोटोकॉलचा प्रमुख उद्देश कशाशी होता? जे 1997मध्ये क्योटो प्रोटोकॉल जो संमत झाला बघा, क्योटो जपानमधील बघा राजधानी शहर आहे, तर तिथं शहर आहे सॉरी राजधानी, तर त्या शहरात झाला. ग्रीन हाऊस गॅसेसच्या उत्सर्जनात घट यासाठी झाला होता. जे ग्रीन हाऊस गॅसेस कोणते महत्त्वाचे बघा, कार्बन डायऑक्साईड सर्वात महत्त्वाचं आहे, नंतर मिथेन, नायट्रस ऑक्साईड, हायड्रोफ्लोरोकार्बन, नंतर फ्लोरोकार्बन्स आणि सल्फर हेक्झाफ्लोराईड हे जे महत्त्वपूर्ण केमिकल्स आहेत. किंवा कार्बन डायऑक्साईड तुम्हाला सर्वांना माहिती आहे हा सर्वात जास्त ग्रीन हाऊस गॅसला इफेक्ट करणारा प्रमुख गट आहे. त्यानंतर क्लोरोफ्लोरोकार्बन दुसऱ्या नंबरला येतो. आपल्याला सिरीजसुद्धा याच्यात घटकाक्रम सांगा कोणकोणता, तर हे पण लक्षात असलं पाहिजे आपल्याला. नंतर 12वा क्वेश्चन पहा, मानवास कावीळ होण्यास कारणीभूत होणारा सर्वात महत्त्वाचा धातू कोणता? म्हणजे कावीळ होण्यासाठी महत्त्वाचा एलिमेंट कोणता आहे तो कोणता आहे? आर्सेनिक. याच्या संपर्कात झाले तुम्हाला कावीळ होण्याची शक्यता जास्त असते. 13वा क्वेश्चन, बेसल करार संबंध कशाशी आहे? ते बघा बेसल 1 बेसल 2 अशी जी सिरीज आली आहे बघा, ही कशाशी आहे? जी धोकादायक कचरा आहे बघा, त्याची वाहतूक किंवा त्याची साठवणी किंवा गाड्यांचं जे प्रदूषण आहे त्याच्यामधून निघणारा जे प्रदूषक आहेत जे ह्युमनसाठी घातक असणार, तर ते त्याच्याशी हा बेसल करार आहे.
हा मोठा व्यापी असणार आहे. बेसल कारण फक्त याच्याच नाही, धोकादायक कचरा किंवा वाहतूक याशीच नाही तर तुमचे जे प्रदूषण निर्माण करतात ज्या गोष्टी त्याच्याशी हा रिलेटेड आहे. आता गाड्यांसुद्धा आलेलं आहे. नंतर 14वा क्वेश्चन पहा. पृथ्वीचे तापमान वाढवण्यास कोणत्या हरितगृहाचा वाटा सर्वाधिक? एकूण 60% आहे. एकूणच्या म्हणजे 100%च्या 60% सर्वात जास्त कोणत्या ग्रीन हाऊस गॅस आहे, जो हरितगृह गॅस म्हणल्यापेक्षा आपण ग्रीन हाऊस गॅस म्हणा तर सर्वात जास्त तो कोणता आहे? कार्बन डायऑक्साईड CO2 म्हणतो आपण. जो ऑक्सिजन आपण फुफ्फुसाद्वारे घेतो, नाकाद्वारे घेतो, फुफ्फुसात बाहेर येतो बघा ते CO2. तर हे CO2 हे सर्वात जास्त पृथ्वीचा हरितगृहाचा वाटा याच्यामध्ये आहे. तर आपण जे श्वासोच्छ्वास करतो, रेस्पिरेशन करतो, त्यामधून निघणारा जो कार्बन डायऑक्साईड आहे बघा, फक्त याच्यामुळे प्रदूषण होत नाही. कार्बन डायऑक्साईड विविध इंडस्ट्रियल मार्गातून जातो किंवा जे इतर भाग आहे बघा कुठून पण जिथं CO2 रिलीज झालतो बघा अनेक केमिकल कंपन्यामधून CO2 हा रिलीज केला जातो. तर याचं जे तापमान वाढीसाठी इफेक्ट पडतो. त्यानंतर 15वा क्वेश्चन. महाराष्ट्रातील सर्वात मोठं अभयारण्य कोणतं आहे? सर्वांना माहीत असेल माळढोक अभयारण्य, पक्षी अभयारण्यसुद्धा म्हणतात त्याला. त्यानंतर 16वा क्वेश्चन. सर्वात स्थायी पारिस्थितिकी प्रणाली कोणती आहे? तर महासागरातील जी हे पारिस्थितिकी इकॉलॉजी बघा ही सर्वात स्थायी मानली जाते. क्वेश्चन बनतो बघा आपल्या परीक्षेमध्ये. 17वा क्वेश्चन बघा. 17वा क्वेश्चन पहा. 2 पारिस्थितिकी प्रणालीमधील संक्रमण क्षेत्र कोणतं आहे? तर याला इकोटोन म्हटलं जातं. बघा 2 वेगळ्या बायोम आहेत, त्याच्यामधला जो भाग असतो तो इकोटोन म्हटला जातो. 18वा क्वेश्चन. भारतात उपयुक्त असे पारिस्थितिकी किंवा इकॉलॉजी संतुलन जर ठेवायचे असेल तर कमीत कमी वनाच्छादन किती पाहिजे भूमीवर? तर हे जवळजवळ 33% पाहिजे. त्यानंतर 19वा. कार्बन चक्राचे प्राथमिक काय उत्पादक आहे? तर हे CO2 बघा. CO2 रिलेटेड जे कार्बन सायकल म्हणतो आपण, तर ते प्रथम प्रोडक्ट कोणता आहे? CO2. म्हणून कार्बन सायकल देणार. कार्बन सायकल म्हणलं का कार्बन म्हणजे कार्बन डायऑक्साईड असं लक्षात ठेवलं तरी जमत. 20वा क्वेश्चन. पारिस्थितिकी पिरॅमिडची संकल्पना कुणी मांडली? प्रथम विचारल्या. हे चार्ल्स एल्टनने मांडली 1927ला. हे क्वेश्चन विचारतात डायरेक्ट परीक्षेमध्ये. प्रश्न देतील पारिस्थितिकी पिरॅमिडची संकल्पना कोणी मांडली? डायरेक्ट पर्यायामध्ये चार्ल्स एल्टन असणार आहे. असा क्वेश्चन राज्यसेवेने मागच्या जरी बघितलं तुम्ही राज्यसेवा पूर्वमध्ये तरी विचारलेला आहे बघा. एकदा विचारलं होतं जागतिक ओझोन दिवस कधी साजरा केला जातो? तर हा क्वेश्चन विचारला होता. तुम्हाला पर्यायामध्ये 16 सप्टेंबर 1 जानेवारी असं काहीतरी दिलं. ते 16 सप्टेंबर त्याचं आन्सर तुम्हाला माहीत होतं. तर असे 1 लाईन सेंटेन्ससुद्धा राज्यसेवा प्रिलिमलासुद्धा क्वेश्चन विचारतात. 21वा बघा. ऊर्जा आधारित पारिस्थितिकीय संकल्पना सिद्धांत कुणी मांडला? हा मांडला E.P. ओडमनी मांडला. 22वा. इटाई रोग कोणत्या मूलद्रव्याच्या संक्रमणामुळे होतो? तो कोणत्या होतो? कॅडमियममुळे होतो. कोणामुळे होतो? कॅडमियममुळे इटाई हा रोग होतो. 23वा क्वेश्चन. मुख्य प्रदूषक कोणते आहे ज्याच्यामुळे ओझोनला हानी होते? बघा ओझोन आलं क्लोरोफ्लोरोकार्बन व्हायचं. पुन्हा एकदा ऐका. ओझोन जर हा शब्द आला, ओझोनला इफेक्ट पडणारा कोणता गॅस आहे महत्त्वपूर्ण? क्लोरोफ्लोरोकार्बन. आणि ग्रीन हाऊस गॅस कोणता आहे सर्वात मोठा? CO2. हे मिक्सचर होऊ नका देऊ. इथं कन्फ्युजन बऱ्याचदा होतं आणि इथंच फसवतील तुम्हाला. 24वा क्वेश्चन. अम्लीय वर्षा हा शब्द पहिल्यांदा कोणी प्रस्तुत केला होता? अम्लीय वर्षा हा शब्द पहिल्यांदा कोणी प्रस्तुत केला होता? 1852ला रॉबर्ट आग्नसद्वारा प्रस्तुत केला होता. 25वा. फ्लाय ॲश काय आहे? हे जे बघा औष्णिक ऊर्जा तयार करताना जो घन पदार्थ निघतो बघा, तो उष्णतेद्वारे ते आपल्याला दिसत नाही व्यवस्थित, पण जो धूळ बघा धूळकण दिसतं जे इंडस्ट्रियल एरियामध्ये तुम्ही जर गेलं धूळकण दिसतं ना, ती हे जो बाय प्रॉडक्ट असतो कंपनीतला बऱ्याच ठिकाणी औष्णिक बघा, ते फ्लाय ॲश असतं. याच्यावर आपण एक स्पेशल असा व्हिडिओ बनवलेला आहे बघा. तुम्ही जर इन्व्हायरमेंटल सेक्शनमध्ये जाऊन प्लेलिस्टमध्ये जर बघितलं त्याच्यामध्ये फ्लाय ॲशबद्दल आपण संपूर्ण असा डिटेल असा व्हिडिओ बनवला आहे. तुम्ही जर पाहिलं नसेल तर नक्कीच पहा, तुम्हाला संपूर्ण माहिती त्याच्यातून भेटेल. फ्लाय ॲश म्हणजे काय, चित्र वगैरे व्यवस्थित सांगितलं आहे तिथं. 26वा क्वेश्चन. भारतात काही भागामध्ये आढळणाऱ्या पाण्यामध्ये कोणते प्रदूषक मुख्यतः आढळते? तर कोणतं आढळतं? आर्सेनिक व फ्लोराईड. पुन्हा एकदा ऐका. पाण्यामध्ये बघा काही ठिकाणी भारतामध्ये समजा राजस्थान वगैरे भागामध्ये बघा तुम्ही जे विलेज एरिया जास्त आहे बघा, ते जे बोरचं पाणी घेतलं जातं त्यामध्ये कोणते मुख्यतः आढळतात? तर आर्सेनिक व फ्लोराईड हे प्रकारचे काय करतात प्रदूषक आढळतात. 27वा क्वेश्चन. आत्तापर्यंत हवामान न्यायाची अवधारणा किंवा संकल्पना संबंध कोणत्या संमेलनाशी आहे बघा? तर पॅरिस हवामान बदल जे हे झालं त्याच्यावर हवामानावर न्याय दिला असं म्हटलं जातं, म्हणून ती संबंध त्याच्याशी आहे.
28वा क्वेश्चन, रिओ+20 संमेलनमध्ये कशाला सर्वाधिक महत्त्व दिले गेले होते? याला दिले होते ग्रीन इकॉनॉमी. 92/2/12. ध्यानात ठेवा, ग्रीन इकॉनॉमी हा शब्द रिओ+20 मध्ये दिला होता. 29वा क्वेश्चन, पृथ्वी संमेलन पहिले 1992 भरलं होतं. रिओ द जानेरो, ब्राझीलमधची राजधानी बघा. तिथून जर 20 वर्ष धरले तुम्ही ते कुठे येतं? 2012ला येतं. तर ग्रीन इकॉनॉमी हा शब्द जास्त प्रमाणात तिथे वापरला होता की ग्रीन इकॉनॉमीवर भर देणे, म्हणजे जे प्रदूषण निर्माण होणे ते पर्यावरणाला इफेक्ट पडू नये म्हणून त्याची जी काळजी घेतली जाते ग्रीन इकॉनॉमी म्हणतात. 29वा क्वेश्चन पहा. 29वा क्वेश्चन पहा, ग्रीन हाऊस गॅसपैकी CO2, CH4, CFC, N2O किंवा डॅश पैकी कोणता गॅसचा सर्वाधिक परिणाम होतो? पृथ्वीला ग्रीन हाऊस गॅसपैकी कोणत्या गॅसचा परिणाम सर्वाधिक होतो? तर हा CO2चा होता. आपण पाहिलं जवळजवळ 60% हा परिणाम होतो. त्याच्यानंतर CH4 कार्बन टेट्राक्लोराईड CH4 क्लोरोफ्लोरोकार्बन म्हणतात आपण. CFC नंतर N2O नायट्रस ऑक्साईड. नंतर 30वा क्वेश्चन पहा, डर्बन संमेलन 2001 हवामान बदलावर कशासाठी प्रसिद्ध होते? ग्रीन क्लायमेट फंडची स्थापना करणे. हे पण ध्यानात ठेवा. 2001 नाही मित्रांनो, ते 2006 हे लक्षात ठेवा. इथे चुकून झालं, डर्बन संमेलन 2001 चुकून झालं. तर बघा, ग्रीन क्लायमेट फंडची स्थापना करण्यासाठी हे भेटलं होतं. त्यानंतर 31वा क्वेश्चन, मागील शतकात म्हणजे 100 वर्षात पृथ्वीवर सरासरी तापमान वृद्धी किती झाली आहे? 0.8 डिग्री सेल्सिअस. मित्रांनो, ग्रीन क्लायमेट फंड आहे ना, ॲक्च्युली 2007 आहे मला आठवत आहे. जर काही प्रॉब्लेम असेल तर मी तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये तसं मेन्शन करेन, तुम्हाला जेणेकरून किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सांगा ग्रीन क्लायमेट फंडची स्थापना कधी झालेली. डेट व्यवस्थित आठवत नाही म्हणून सांगा. नंतर 32वा क्वेश्चन पहा, ग्रीन हाऊस गॅस याची संकल्पना कोणी प्रस्तुत केली होती? जोसेफ कोरियरने काय केली होती? प्रस्तुत केली होती. 33वा क्वेश्चन, कोणता गॅस हे ग्लोबल वॉर्मिंगचे किंवा पृथ्वीचे तापमान वाढवण्यास उत्तर द्यावे? कार्बन डायऑक्साईड व मिथेन. क्वेश्चन अशी विचारले, डायरेक्ट क्वेश्चन आपण काय केले विचारले, जे विविध याच्यामध्ये विचारले UPSC किंवा आपले जे इतर एक्झाम आहेत बघा, याच्यामध्ये डायरेक्ट क्वेश्चन विचारले आपण डायरेक्ट घेतले, जेणेकरून तुम्हाला त्याची रिव्हिजन होईल. 34वा क्वेश्चन, कार्बन फूटप्रिंट म्हणजे काय? तर ग्रीन हाऊस गॅसच्या प्रति व्यक्ती उत्सर्जन होणारी जी मात्रा असते इंडस्ट्रियल एरियातून त्याला कार्बन फूटप्रिंट म्हणतात. म्हणजे उत्सर्जन होतं त्याला भागलेल्या लोकसंख्येने करायचं एवढं किती एका माणसामागं किती कार्बन उत्सर्जन होतं त्याला कार्बन फूटप्रिंट म्हणतात. 35वा क्वेश्चन, प्रथम पृथ्वी संमेलन कोठे व कधी आयोजित केले होते? हे ऑगस्ट 1992ला ब्राझील रिओ दी जानेरो येथे काय केलं होतं? आयोजन केलं होतं. ध्यानात ठेवा, प्रथम पृथ्वी संमेलन विचारलं आहे त्याला ऑगस्ट 1992 आणि प्लस रिओ 20 जर म्हटलं तर हे 2012ला येतं, असं ध्यानात ठेवा. 36वा क्वेश्चन, जगामध्ये सर्वाधिक जैव भाग कोणता? तर कोणता आहे? विविध हॉटस्पॉट किंवा कोणत्या क्षेत्रामध्ये आढळतात याला म्हणतात. सर्वात जास्त कुठं येतं? आशिया व प्रशांत क्षेत्रामध्ये हे काय सर्वाधिक जैव भाग आहे किंवा बायो हॉटस्पॉट म्हणतो आपण. 37वा क्वेश्चन पहा, भारतातील कोणत्या ठिकाण हे मॅग्रोव वनस्पती याकरता प्रसिद्ध आहे? कोणते आहे? सुंदरबन. कोणते आहे? सुंदरबन हे काय आहे? भारतातील मॅग्रोव वनस्पतीसाठी काय प्रसिद्ध आहे. नंतर 38वा क्वेश्चन, जैवविविधता दिवस किंवा बायोडायव्हर्सिटी डे कधी साजरा केला जातो? हा केला जातो 22 मेला. कधी केला जातो? 22 मेला. 39वा क्वेश्चन, विश्व वन्यजीव सप्ताह कधी साजरा केला जातो? 1 ते 7 ऑक्टोबरच्या दरम्यान विश्व वन्यजीव सप्ताह साजरा केला जातो. 40वा क्वेश्चन, वर्ष 1979 मध्ये प्रचलित बॉन्डचा समझोता झाला. जर्मनी येते बॉन्डची एकोणीसशे राहते जर्मनीची. तर किंवा CMS म्हणतो ते संबंध कशाशी बघा, जे प्रवासी वनस्पती बघा इतर जातात किंवा इतर देशामध्ये जातात यांच्या संरक्षणासाठी हे बॉन्ड समझोता झाला होता जर्मनी येथे. CMS म्हणजे काय? कन्झर्वेशन ऑफ मायग्रेटरी स्पीशीज ऑफ वाईल्ड ॲनिमल, याला CMS म्हणतात. तर याच्यासाठी हा संमत झाला होता. विचारू शकता तुम्हाला. 41वा क्वेश्चन, जागतिक ओझोन दिवस कधी साजरा केला जातो? हा केला जातो 16 सप्टेंबर या दिवशी. 42वा, केंद्राद्वारा कोणत्या वर्षी गंगा नदीला राष्ट्रीय नदीचा दर्जा दिला? वर्ष 2005ला. 43वा, वन्यजीव व पक्षी यांचे संरक्षण संबंध
संविधानात कोणत्या सूचीमध्ये केलेले आहे? समवर्ती सूचीमध्ये केलेले आहे. 44वा क्वेश्चन, केंद्रीय प्रदूषण नियंत्रण बोर्ड कोणत्या मंत्रालयाच्या अंतर्गत येतात? हे येतात वन व पर्यावरण मंत्रालयाच्या अंतर्गत किंवा अंडर. 45वा क्वेश्चन, विश्व पृथ्वी दिवस कधी साजरा केला जातो? हा साजरा केला जातो 22 एप्रिलला. 46वा, लोकप्रिय पत्रिका आहे बघा डाऊन टू अर्थ कोणाद्वारे प्रसिद्ध केले जाते? हे केलं जातं विज्ञान व पर्यावरणचे केंद्र आहे नवी दिल्ली येथे, याच्याद्वारे हे केलं जातं, काय म्हणतात, प्रसिद्ध केलं जातं. डाऊन टू अर्थ तुम्ही जर इंटरनेटला सर्च केलं असं गुगल टाका डाऊन टू अर्थ, तुम्हाला त्याची वेबसाईट ORG येईल. तर त्याच्यावर पर्यावरण संबंधी किंवा प्रदूषण या संबंधित रिपोर्ट प्रकाशित करीत असतात. आणि UPSC जर तुम्ही करीत असाल तर ते डाऊन टू अर्थ तुम्हाला नक्कीच वाचणं गरजेचं आहे. जे महत्त्वाचे सरकारी वेबसाईट आहे बघा ते व्यवस्थित हँडल करावं लागतं तुम्हाला. त्यानंतर बघा 47वा क्वेश्चन, ग्रीन ऑस्कर पुरस्कार कोणत्या नावाने ओळखला जातो? हा एश-डेन पुरस्कार म्हणून ओळखला जातो. एश-डेन पुरस्कार नावाने ग्रीन ऑस्कर पुरस्कार हा ओळखला जातो. 48वा, इको मार्क काय आहे? तर पर्यावरण उपभोक्ता उत्पादन पर्यावरणाला अनुकूल असं उत्पादन जे करतात ते त्यांना टॅग दिला जातो इको मार्क म्हणून. म्हणजे पर्यावरणाला इफेक्ट होणार नाही असं जे उत्पादन असतं त्याला इको मार्कमध्ये गणलं जातं. बीस म्हणजे काय बघा, तुम्हाला सांगितलं होतं पहिलं होतं BSI होतं ते, तर हे काय ते बीस. तर बीस म्हणजे द ब्युरो ऑफ इंडियन स्टँडर्ड, याला म्हणतात बीस इज द नॅशनल स्टँडर्ड बॉडी ऑफ इंडिया वर्किंग अंडर द एजिस ऑफ मिनिस्ट्री ऑफ कंझ्युमर अफेअर फूड अँड पब्लिक डिस्ट्रीब्युशन ऑफ गव्हर्नमेंट ऑफ इंडिया. नंतर इट इज इस्टॅब्लिश्ड बाय द ब्युरो ऑफ इंडियन स्टँडर्ड ॲक्ट 1986 विच केम इन टू इफेक्ट ऑन 23 डिसेंबर 1986. याला मराठीत भारतीय मानक ब्युरो असं म्हटलं जातं. ॲक्ट पास केला होता 1986ला, त्याच्या अंडर याची स्थापना 23 डिसेंबर 1986ला झाली. हे एक मानक आहे, भारतीय मानक ब्युरो आहे बघा. याच्या अंडर ते काय करतं, क्वालिटी पुन्हा ॲनालाइज करणं, काही समजा काही गोष्टी खराब असतील तर ते त्यांना ते मार्क देत नाही. 20 मार्काचं जे प्रोडक्ट असतं ते स्टँडर्ड मानलं जातं. ISI आपण जे समजतो त्याच्या अंडर येतं ते, तर ते एक स्टँडर्ड मानलं जातं. 50 बघा 50वा क्वेश्चन, आणि ते येतं कोणाच्या अंडर किंवा कोणती मिनिस्ट्री बघती तर कंझ्युमर अफेअर, मिनिस्ट्री ऑफ कंझ्युमर अफेअर फूड अँड पब्लिक डिस्ट्रीब्युशन गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या अंडर हे वर्क करतं. 50वा क्वेश्चन पहा, नर्मदा बचाव आंदोलन कधी सुरू झालं? हे झालं होतं 1985ला, नर्मदा बचाव आंदोलन. 51वा क्वेश्चन, कोणते असे अभयारण्य आहे जे उष्णकटिबंधीय पासून उपोष्ण होतं, उपोष्णापासून शीतोष्णसुद्धा होतं आणि आर्टिक हवामानापर्यंत त्याचं परिवर्तन होतं? असं एकमेव म्हणजे नामदफा नॅशनल पार्क. विचारू शकतात UPSCमध्ये बऱ्याचदा क्वेश्चन हा विचारलेला आहे बघा, MPSCला कधी पण विचारू शकतात. 52वा क्वेश्चन, पृथ्वीला एकूण किती जैव भौगोलिक प्रदेशामध्ये वाटले आहे? जी पृथ्वी आपली त्यामध्ये किती बायोडायव्हर्सिटीमध्ये याचं विभाजन केलेलं आहे? ते एकूण 8मध्ये केलेलं आहे. 8 प्रदेशामध्ये पृथ्वीला एकूण याच्यामध्ये जैव भौगोलिक प्रदेशामध्ये बायोडायव्हर्सिटीमध्ये विभाजन केलेलं आहे. तर अशा प्रकारे आपण जवळजवळ 52 क्वेश्चन पाहिले. हा झाला पार्ट 1 इन्व्हायरमेंटल सेक्शनचा. आपण जे नंतर येणार आहे असे जवळजवळ जोपर्यंत क्वेश्चनची सर्व सिरीज होत नाही जवळजवळ आपण भरपूर प्रमाणात क्वेश्चन याच्यावर बोलू, जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त क्वेश्चनचा सराव होईल. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू तुम्ही पाहिल्याबद्दल धन्यवाद.